बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. सध्या महायुतीतच आरोप प्रत्यारोपांची मालिका सुरू आहे. आमदार वैभव नाईक यांना विचारण्यात आलं असता त्यांनी याबाबत खोचक टोला लगावलाय. पाहूया. सत्ताधाऱ्यांमध्ये कसं आहे, दीपक केसरकर एक जाहीर करतायत आणि राजन तेली दुसऱ्या बाजूला सांगतायत की दीपक केसरकर हे विश्वगुरू आहेत, कुलगुरू आहेत. दुसरीकडे विशाल परब जागा घेतायत आणि संजू परब सांगतायत की विशाल परब जागा लोकांना फसवून घेतल्यात म्हणून, लँड माफिया म्हणून. त्यामुळे त्यांच्यामध्ये आधी सत्ताधाऱ्यांमध्येच हे नाही आहे. त्यामुळे आम्ही आरोप करण्यापेक्षा सत्ताधाऱ्यांनी आरोप जर लोकांनी खरे मानले तर त्यांना लोक पुन्हा निवडून देणार नाही. राजन तेलीचं या संदर्भात ऍफिडेव्हिट केलं पाहिजे. कारण राजन तेली उद्या याच दीपक केसरकरांनी भाजपमध्ये गेले तर राजन तेलींना दीपक केसरकरांचा भाजपमध्ये प्रचार करावा लागेल. त्यामुळे हे जे आहेत त्यांची ऍफिडेव्हिट करून त्यांनी त्यांच्यावर आरोप केले पाहिजे.